is chapter number 2, reproduction in lower and higher animals. खूप दिवसाची मग वाट पाहत तुम्ही तो चॅप्टर आला आपला की त्याच्यामध्ये पहिले काय ह्यूमन रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम इन मेल म्हणजे आज लॉंग गेली ना ओके मेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम ह्यूमनची म्हणजे त्याच्यामध्ये पहिले डायग्राम आहे आपली याची मेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम डायग्राम काय पहिले हे बघा इथं काय असतं ओके इथं युरिनरी ब्लॅडर म्हणतात याला युरिनरी ब्लॅडर हे जे काही तुम्हाला काही पाईपलाईन सारखं दिसतंय समजा हे काय म्हणतात विसा डिफरन्सिया ओके नंतर हे थोडेसे दिसतं नाही काय त्याला म्हणतात तुम्ही डायग्राम बघू शकता फक्त जेव्हा एक्सप्लेन करेल पुढं तेव्हा तुम्हाला समजा डायग्राममध्ये ते स्पर्म कुठून निघते कुठून जाते असेल कुठून कसे येथून बाहेर निघते समजतो की सेमिनल वेसिकल येतं नंतर इथे इज्युक्युलेटरी डक्ट किंवा इज्युक्युलेटरी डक्ट पण तिथंच आहे साईडला नंतर प्रोस्टल ग्लँड आहे पुढे प्रोस्टल ग्लँड हे बघा इथे प्रोस्टल ग्लँड हे जे काही दिसतं तुम्हाला हा प्रोस्टल ग्लँडचा एरिया नंतर इपिडिडामिस म्हणजे जे काही टेस्टिस आहे ते बघा हे टेस्टिस आहे ओके टेस्टिस वरती जे काही वरती एक नॉर्मल लेयर आहे लेयर त्याला आपण काय म्हणतो इपिडिडामिस ओके आणि टेस्टिस किंवा माहिती नाही ओके नंतर काय आहे युरिनोजेनिटल डक्ट हे बघा ही काय आहे युरिनोजेनिटल डक्ट आहे जी काही पेनिसच्या साईडला जे काही एक नॉर्मल लेयर त्याला युरिनोजेनिटल डक्ट म्हणतात असे युरिनोजेनिटल डक्ट नंतर काय स्क्रॉटियम हे जे काही आहे ना स्क्रॉटियम याला स्क्रॉटियम म्हणतो बघा जे काय याला स्क्रॉटियम मध्ये गोष्ट राहिली आहे क्लिअर करतो लगेच इथे काय आहे का हे असं हे बाकी होतं समजलं तुम्हाला नंतर काय स्क्रॉटियम नंतर कॉपर्स ग्लँड बघा ही कोणती कॉपर्स ग्लँड आहे की बाकी जे काय आहे त्यांना कॉपर्स ग्लँड म्हणतात म्हणजे आपण बघू त्यांचं सगळं डिटेलमध्ये बघू आपण त्यांचं एक्सप्लेनेशन बघू एक्सटर्नल जेनिटल ऑर्गन मध्ये दोन एक्सटर्नल जेनिटल ऑर्गन असतात आपले फर्स्ट काय स्क्रॉटियम आणि सेकंड काय पेनिस ओके स्क्रॉटियम मध्ये काय स्क्रॉटियम म्हणजे काय असतं टेस्टिस असतं ना टेस्टिसचे जे काही म्हणजे एक्सटर्नल बाहेरचा जो काही असतो तो ब्लॅक कलरचा असतो ब्लॅकिश कलरचा असतो बघा ना तुम्हाला माहिती असेल की ब्लॅक कलर पिगमेंट कुछ ब्लॅक कलर पिगमेंट असतो त्याला ब्लॅक असतं ते ब्लॅक असतं तुम्हाला divided into two compartment that is left and right दोन कंपार्टमेंट हे बघा divided into two compartment left and right ओके म्हणजे हे एक्सटर्नल स्ट्रक्चर सांगतो एक्सटर्नल स्ट्रक्चरची इन्फॉर्मेशन ही इंटरनल स्ट्रक्चर आहे एक्सटर्नल सांगतोय लेफ्ट अँड राइट दोन कंपार्टमेंट होतात टेस्टिसच्या ओके डिवाइडेड इनटू टू कंपार्टमेंट लेफ्ट अँड राइट टेस्टिस जॉइन टू स्क्रॉटियम बाय जर्मेनियम टेस्टिस जॉइन टू स्क्रॉटियम टेस्टिस कसे जॉइन आहे स्क्रॉटियम आहे बघा स्क्रॉटियम टेस्टिस जॉइन आहे स्क्रॉटियमला त्याला आपण काय म्हणतो जर्मेनियम बघा जर्मेनियम स्पेलिंग घ्या जर्मेनियम स्पेलिंग काय JUBERNAUM जर्मेनियम दॅट इज म्हणजे फंक्शन काय टेस्टिसचं फंक्शन काय आहे थर्मोरेग्युलेटर टेस्टिस मध्ये काय असतं थर्मोरेग्युलेटर दॅट इज ते काय करते मेंटेन कॉन्स्टंट टेम्परेचर पण म्हणजे कॉन्स्टंट टेम्परेचर ठेवतं टेस्टिसचं आणि टेम्परेचर किती असतं म्हणजे टेस्टिसचं ते 56 डिग्री सेल्सिअस असतं ते कधी कमी होते कधी जास्त होते ते कॉन्स्टंट असतं की हे कोण त्याचं फंक्शन मेंटेन करतं थर्मोरेग्युलेटर नंतर पेनिस आता पेनिस बघा पेनिस ओके हा एवढा पॉइंट पेनिस लॉंग मस्क्युलर बोनलेस ट्यूब लॉंग मस्क्युलर बोनलेस जास्त तुम्हाला माहिती लॉंग मस्क्युलर बोनलेस नंतर पेनिस आर अबाउट 20 सेंटीमीटर लॉंग पेनिस किती सेंटीमीटर लॉंग असतो 20 सेंटीमीटर म्हणजे त्याचं लगेच तुमचं 20 सेंटीमीटर असतो तो तसेच तुमची ग्रोथ होते ना वय जसं वाढत असतं तो त्याची हे पण वाढतं ते लेंथ पण वाढतं 20 सेंटीमीटर नंतर इट कॉपुलेटरी ऑर्गन्स which inside vagina of female and receive semen into vagina ओके कॉपुलेटरी ऑर्गनचं काय काम आहे बघा कॉपुलेटरी ऑर्गन कुठे कॉपुलेटरी ऑर्गन कुठे डायग्राम मध्ये नाही कॉपुलेटरी ऑर्गन असते ती काय करते इन्सर्ट इनसाइड द वजाइना जो काय आपला पेनिस असतो पेनिस सुद्धा वजाइना मध्ये इन्सर्ट झाला त्याच्यानंतर म्हणजे वजाइना रिसीव्ह करतो तो रिसीव्ह केला का त्याच्यानंतर पेनिस काय करतो जेव्हा आपल्यामध्ये सेक्स होतो त्याच्यामध्ये तो काय रिलीज करतो सिमेन रिलीज करतो तो इनटू वजाइना मध्ये ओके समजा पेनिस स्ट्रक्चर पेनिसचं आहे ओके परत त्याचा एक्सप्लेन करतो डायग्राम आहे डायग्राम काय ते युरिनरी ब्लॅडर आहे युरिनरी ब्लॅडर दॅट इज द युरिनरी नासिक ते युरिनरी ब्लॅडर नंतर विसा डिफरंटिया जे काही पाईपने सांगितलं तुम्हाला विसा डिफरंटिया मध्ये तर सेमिनल वेसिकल हे जी काही दिसतात समजा असे जे ब्रांच दिसतात दोन त्यांना सेमिनल वेसिकल म्हणतात इज्युक्युलेटरी डक्ट ते साईडला असतात इज्युक्युलेटरी डक्ट असते
नंतर पोस्टल ग्लँड तिथे पोस्टल ग्लँड ही पोस्टल ग्लँड ही त्याला म्हणजे पॅक असते त्याचे ते सगळं असं एक बंच सारखं असतं ते रबर कसं लावतो आपण एखाद्या वेळेला तसं तिथे पॅक असतं ते. नंतर इपिडिडायमिस हे टेस्टिसचं आउटर कव्हरिंग नॉर्मल ते लेयर असते इपिडिडायमिस. ओके त्यातूनच स्पर्म पास होतो. ओके टेस्टिस नंतर युरिनोजेनिटल डक्ट ही लेयर पेनिसवरची लेयर. ओके नंतर स्क्रॉटियम प्रॉपर्स ग्लँड कोणी प्रॉपर्स ग्लँड ओके आणि बस. नंतर याच्यानंतर एक्सटर्नल नेटवर्क आपण काय स्क्रॉटियम आणि पेनिस. स्क्रॉटियम मध्ये काय आहे ब्लॅक कलर पिगमेंट ब्लॅक कलर असतो तुम्हाला माहिती टेस्ट ब्लॅक कलर असतो आउटर लेयर टेस्टिसचं डिवाइडेड इंटू 2 कंपार्टमेंट लेफ्ट आणि राईट. नंतर टेस्टिस जॉईन टू स्क्रॉटियम बाय जर्मिनेट. टेस्टिस जॉईन टू स्क्रॉटियमला जे होत्या जॉईन असते टेस्टिस ज्याला जॉईन असते बघा जॉईन दिसते बघा त्याला आपण काय म्हणतो आपण जर्मेनियम. ओके जर्मेनियम. नंतर फंक्शन काय त्याचं थर्मोरेग्युलेटर म्हणजे ते टेम्परेचर कॉन्स्टंट ठेवतं. टेम्परेचर कमी होते ते जास्त होऊ देते दॅट इज 56 डिग्री सेल्सिअस हे कॉन्स्टंट टेम्परेचर आहे. हा तुम्हाला एमसीक्यू साठी विचारू शकता. ओके पेनिस काय लॉंग मस्क्युलर बोनलेस ऑर्गन लॉंग म्हणजे किती 20 सेंटीमीटर जास्त नाही. ओके नंतर इट कॉपरेटिव्ह ऑर्गन विच कॉपरेटिव्ह ऑर्गन विच इन्सर्ट इनसाइड वजाइना ऑफ फिमेल अँड रिसीव सीमेन इनटू वजाइना. सो काय म्हणजे हे ना पेनिस जेव्हा फिमेलच्या वजाइनामध्ये इन्सर्ट होतो तेव्हा पेनिस काय करतं सीमेन रिलीज करतं. एवढं याचा मीनिंग एवढा असतो. याच्यानंतर आपण एक्सटर्नल नंतर इंटरनल जेनेटर ऑर्गन बघू आपण याच्यानंतर. मित्रांनो आपण बघतोय आता आपला इंटरनल जेनेटर ऑर्गन. त्याच्यात काय होतं एक्सटर्नल जेनेटर ऑर्गन. ओके एक्सटर्नल जेनेटर ऑर्गन आता बघतो इंटरनल जेनेटर ऑर्गन. इंटरनल जेनेटर ऑर्गन मध्ये काय आहे टेस्टिस. ओके टेस्टिस बघतो त्यामध्ये इंटरनल जेनेटर ऑर्गन मध्ये टेस्टिस मध्ये काय आहे पेड सर्क्युलर बॉडी सिच्युएटेड इनटू स्क्रॉटम. पेड सर्क्युलर बॉडी सिच्युएटेड इनटू स्क्रॉटम. हे बघा हे जे काय आहे ना हे स्क्रॉटम आहे. ओके याला स्क्रॉटम म्हणतात. हे काय पेड सर्क्युलर बॉडी दोन आहेत ते बॉडी आहे या दोन बॉडी यांना तो काय करतो म्हणजे जवळ म्हणजे अटॅक म्हणजे पेड सर्क्युलर बॉडी सिच्युएटेड आहे स्क्रॉटम. ते दोन बॉडी आपण म्हणतो स्क्रॉटम म्हणतो. म्हणजे त्यांच्यामध्ये नाही दोन बॉडी आहे स्क्रॉटम मध्ये दोन बॉडी नाही तर आपण म्हणजे टेस्टिसचं ते फंक्शन आहे पॉइंट आहे. स्ट्रक्चरल युनिट ऑफ टेस्टिस इज सेमिनिफेरस ट्यूब्यूल. स्ट्रक्चरल युनिट जे काही टेस्टिस आहे त्याला आपण म्हणतो सेमिनिफेरस ट्यूब्यूल असं म्हणतो ना लक्षात ठेवा. टेस्टिस नाही आहे असं स्ट्रक्चरल युनिट ऑफ टेस्टिस काय विचारलं सेमिनिफेरस ट्यूब्यूल थोडा वेगळा शब्द सेमिनिफेरस ट्यूब्यूल. ओके सेमिनिफेरस ट्यूब्यूल म्हणतात. ओके फंक्शन काय प्रोडक्शन ऑफ स्पर्म अँड प्रोडक्शन ऑफ मेल सेक्स हार्मोन. प्रोडक्शन ऑफ ते काय करतं स्पर्म प्रोडक्शन करतं टेस्टिस आणि मेल सेक्स हार्मोन त्याला आपण मेल सेक्स हार्मोन पण म्हणू शकतो म्हणजे मेल सेक्स हार्मोन पण प्रोड्यूस करतो ते दोन्ही पण. ओके तर दॅट इज काय टेस्टोस्टेरॉन. टेस्टोस्टेरॉन सांगितलं तुम्हाला टेस्टोस्टेरॉन. ओके मेंटेन द टेम्परेचर टेस्टोस्टेरॉन. ओके विसा इफ्रंटिया म्हणजे आपला विसा इफ्रंटिया लाईक हे बघा विसा इफ्रंटिया ना. ओके वासा इफ्रंटिया म्हणतात वासा इफ्रंटिया. म्हणजे जे वासा इफ्रंटिया जे काही लाईन दिसते तुम्हाला या ओके याच्यातून स्पर्म कॅरी होतो वासा इफ्रंटिया. बघा ते स्मॉल डक प्रेझेंट इन टेस्टिस. स्मॉल डक त्याच्यामध्ये काय असतं टेस्टिसचा स्मॉल डक प्रेझेंट असतो विसेबलमध्ये. फंक्शन काय इट कॅरीज स्पर्म फ्रॉम सेमिनिफेरस ट्यूब्यूल टू इपिडर्मिस. सेमिनिफेरस ट्यूब्यूल पासून ते इपिडर्मिस पर्यंत तो स्पर्म कॅरी करतो. ओके मग सेमिनिफेरस ट्यूब्यूल पासून इपिडर्मिस पासून इकडून स्पर्म असे येतात कॅरी करतात. ओके इकडून स्पर्म येते असे कॅरी करतात स्पर्म. ओके नंतर काय नंतर आपण इपिडर्मिस इपिडर्मिस आपण येतो आपला म्हणजे पॉईंट समजले जातात. इपिडर्मिसचा मीनिंग काय होतो इपिडर्मिस म्हणजे काय स्मॉल सॅक लाइक स्ट्रक्चर प्रेझेंट अबोव टेस्टिस. स्मॉल सॅक लाइक स्ट्रक्चर प्रेझेंट अबोव टेस्टिस. टेस्टिसच्या वरती एक बघू आपण स्मॉल सॅक लाइक स्ट्रक्चर आहे. हो हे बघा आहे बघा स्मॉल सॅक लाइक स्ट्रक्चर बघा नाही स्मॉल हे लेग म्हणतो पण मॅथ त्याला आपण काय म्हणतो इपिडर्मिस म्हणतो. ओके ते प्रेझेंट अबोव त्याच्यावरती इट टेम्पररी स्टोर्ड स्पर्म अँड प्रोव्हाइड एनर्जी. ते काय त्याच्यामध्ये ना जेव्हा स्पर्म निघत नाही त्याच्यामध्ये दोन टेस्टमध्ये जेव्हा त्याच्यामध्ये स्पर्म निघत नाही तेव्हा ते काय करतात त्याच्यामध्ये ना स्पर्म असे टेम्पररी प्रोव्हाइड त्याच्यामध्ये टेम्पररी स्टोर्ड असतात ते स्पर्म आणि त्याच्यातून आपल्याला एनर्जी येते. ओके मिनिंग कसं होतं इट टेम्पररी स्टोर्ड स्पर्म अँड प्रोव्हाइड एनर्जी. समजलं असला पॉईंट हे दोन पॉईंट इम्पॉर्टंट घ्यायचे. मित्रांनो तुम्हाला सांगतो पहिले चार चॅप्टर आहे ना आपले प्लांट अँड
ओके काय रिप्रोडक्शन लोअर हायर प्लांट, सेकंड रिप्रोडक्शन लोअर अँड हायर ॲनिमल, थर्ड इनहेरिटन्स व्हेरिएशन्स फोर्थ मल्टिप्लिसिटी ऑफ इनहेरिटन्स अँड व्हेरिएशन. हे जे काही 4 चॅप्टर आहे ना खूप इम्पॉर्टंट मित्र बोर्डासाठी पण तुम्हाला आणि यासाठी पण MCQ साठी पण. त्यामुळे हे 4 चॅप्टर तुम्ही एकदम क्लिअर कट टू कट करून आणि पहिली गोष्ट म्हणजे पॉईंट असा याच्यामध्ये काय याच्यामध्ये डिरेक्ट टॉपिक एक पण नाही. डिरेक्ट टॉपिक आपल्या प्रत्येक चॅप्टरमध्ये काही रिलेटेड झालेलं असते. याच्यामध्ये ना काय होईल फक्त असिक्युअल रिप्रोडक्शन रिलेटेड झालेला आहे. तो काही म्हणजे एवढा काही मोठा पॉईंट नाही, तो छोटाच पॉईंट होता. टोटली त्याचं काही एवढं नाही, पण इम्पॉर्टंट टॉपिक आहे पहिले 4 टॉपिक. ओके इम्पॉर्टंट आहे. परत सांगतो डायग्राम तुम्ही नक्की बघा. तुम्हाला खरं सांगतो डायग्राम तुम्ही घेतली नाही. डायग्राम झाली तुमची बस डायग्राम झाली म्हणजे पुढे सगळं आलं तुम्हाला. डायग्राम आली तर पुढे सगळं येऊन जातं. कारण डायग्राम सगळं मी सांगतो तुम्हाला समजा काय पेड सर्कल बॉडी सिक्वेटेड इंटू स्क्वायर पेड सर्कल बॉडी सिक्वेटेड इंटू स्क्वायर दाखवतो राईट. तर स्ट्रक्चरल युनिट ऑफ टेस्टिस सेमी स्ट्रक्चरल युनिट ऑफ टेस्टिस सेमी स्ट्रक्चरल युनिट काय असतं ना स्ट्रक्चरल टेस्टिस त्याला आपण म्हणतो सेमी स्ट्रक्चरल राईट. नंतर फंक्शन काय प्रोडक्शन ऑफ स्पर्म अँड प्रोडक्शन ऑफ मेल सेक्स हार्मोन. प्रोडक्शन स्पर्म प्रोडक्शन करते ते मेल सेक्स हार्मोन करते दोन्ही म्हणून की टेस्टोस्टेरोन इज दॅट इज टेस्टोस्टेरोन म्हणते त्याला आपण टेस्टोस्टेरोन म्हणतो ना. आणि नंतर काय विसाई प्रक्रिया स्मॉल डक्ट प्रेझेंट इनसाइड द स्मॉल डक्ट प्रेझेंट इन द टेस्टिस. टेस्टिस मध्ये स्मॉल डक्ट प्रेझेंट असतो विसाई प्रक्रिया. आपण बघूया विसाई प्रक्रिया. ओके विसाई प्रक्रिया सॉरी एक मिनिट विसाई प्रक्रिया लेस राऊंड गेला माझं विसाई प्रक्रिया स्मॉल डक्ट प्रेझेंट होते आणि फंक्शन काय कॅरी द स्पर्म सेमिनिफरस ट्यूब्यूल कॅरी द स्पर्म सेमिनिफरस ट्यूब्यूल टू इपिडिडामिस सेमिनिफरस ट्यूब्यूल टू इपिडिडामिस. इथं स्पर्म कॅरी द स्पर्म तयार होतं स्पर्म अशी इथं आणि म्हणून इथं विसाई प्रक्रिया म्हणून मग अशी म्हणून मग एक्सप्लेन बाहेर निघतात. प्रोसेस लॉंग प्रोसेस समजा तुम्हाला एक्सप्लेन केलं मी. नंतर काय इपिडिडामिस काय स्मॉल सॅक स्ट्रक्चर प्रेझेंट अपॉन टेस्टिस स्मॉल सॅक स्ट्रक्चर small sac epididymis small sac structure is inside the testis. It temporarily stored sperm in by providing energy. Temporarily stored the sperm त्याच्यामध्ये नंतर एनर्जी प्रोव्हाइड करतात आपण. ओके समज असले दोन टॉपिक इम्पॉर्टंट आहे. ओके आता आपण याच्यानंतर नवीन टॉपिक बघू विसाई प्रक्रिया विसा डिफरंट आहे बघा. आपण विसाई प्रक्रिया बघितलं तर विसा डिफरंट आहे. ओके ओके फ्रेंड्स आपण बघतो आता वास्ट डिफरन्सेस एक मिनिट स्पेलिंग थोडं मिस्टेक इथे स्पेलिंग एक मिनिट वास्ट डिफरन्सेस. ओके वास्ट डिफरन्सेस याच्यामध्ये काय आहे का इट कम फ्रॉम इपिडिडामिस अँड ओपन इनटू सेमिनल वेसिकल. इट कम फ्रॉम इपिडिडामिस अँड ओपन इनटू सेमिनल वेसिकल. इकडे बघा वास्ट डिफरन्सेस इट कम फ्रॉम epididymis कुठे epididymis and opens into seminal it come from epididymis and open into seminal vesicle. open seminal vesicle ओपन होते का epididymis मध्ये समास आले काही दोन seminal vesicle इथे असे येऊन इथे येतात. ओके म्हणजे ही जी काही लॉंग मस्क्युलर ट्यूब आहे याच्यातून epididymis मध्ये बाहेर निघतात इथून येतात आणि ते इथे कुठे येतात इज्युकेटेड डक्ट पर्यंत येतात. ओके सेकंड पॉइंट काय इट लॉंग मस्क्युलर ट्यूब तुम्हाला सांगितलं लॉंग मस्क्युलर ट्यूब इथे फंक्शन आहे इट कॅरी स्पर्म कॅरी करण्याचं काम त्या लॉंग मस्क्युलर ट्यूबचं. नंतर युरिनोजेनेटर डक्ट. ओके युरिनोजेनेटर डक्ट दॅट इज युरेथ्रा म्हणतो आपण त्याला युरेथ्रा. लॉंग मस्क्युलर ट्यूबुलर स्ट्रक्चर लॉंग मस्क्युलर ट्यूबुलर स्ट्रक्चर युरिनोजेनेटर डक्ट बघा युरिनोजेनेटर डक्ट कोणती तुम्हाला एक मिनिट इझी असलं बघा ही जे काही दिसते साईडची लेअर दिसते नाही ह्या पेनची साईड लेअर ते युरिनोजेनेटर डक्ट म्हणतात ना. नाव बाहेर निघणार समजून तुम्हाला वाटलं तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या किंवा तुम्हाला मी आपल्या टेलिग्राम चॅनलच्या ग्रुपवरती याचा स्क्रीनशॉट टाकून देईल. ओके त्याला तुम्ही जॉईन करा. ओके युरिनोजेनेटर डक्ट असते नाही काय पॉईंट आहे युरिनोजेनेटर डक्ट युरिनोजेनेटर आपण बघतो आता काय लॉंग मस्क्युलर ट्यूबुलर स्ट्रक्चर ती एक लॉंग मस्क्युलर ट्यूबुलर स्ट्रक्चर बघा लॉंग आहे एवढी लॉंग आहे लॉंग मस्क्युलर देतात ती त्यामध्ये बोन नाही ना मस्क्युलर ट्यूबुलर स्ट्रक्चर ते. ओके कॉमन पाथवे फॉर युरिन अँड स्पर्म. कॉमन पाथवे येतो युरिन अँड स्पर्मचा. युरिन आणि स्पर्म पहिली गोष्ट म्हणजे लक्षात ठेवा युरिन आणि स्पर्म जेव्हा तुम्ही सेक्स करता तेव्हा त्याच्यामध्ये ना एका वेळेस स्पर्मच बाहेर येतात किंवा युरिन बाहेर येतात. म्हणजे सेक्स करताना असं म्हणते मला काय म्हणायचं एका वेळेस ना स्पर्मच बाहेर येतात दोन्ही एका वेळेस येऊ शकत नाही. म्हणजे दोन्ही पण युरिन आणि स्पर्म दोन्ही पण एका सोबत येऊ शकत नाही आणि ते स्पर्म येईल किंवा युरिन येईल.
म्हणजे पण इथे काय आहे कॉमन पाथवे ऑफ युरिन स्पर्म दोघां मिळून एकच ना म्हणजे याच्यातून दोन्ही पण येतात स्पर्म पर्यंत युरिन पण येतात फक्त तुम्हाला एक्स्ट्रा सांगितलं की ते का यावेळेस युरिन येतं यावेळेस युरिन येतं किंवा स्पर्म येतं. ओके नंतर काय इजिक्युलेटरी डक्ट इजिक्युलेटरी डक्ट म्हणजे काय आहे त्याचे का visa difference vasa difference open into seminal vesicle to form इजिक्युलेटरी डक्ट vasa difference open होतं into seminal vesicle मध्ये vasa difference open होतं into seminal vesicle मध्ये vasa difference हे open होतं seminal vesicle मध्ये आणि to form काय फॉर्म करतो ते to form इजिक्युलेटरी डक्ट to form कुठ बनतात ते इजिक्युलेटरी डक्ट बनतात बघा इजिक्युलेटरी डक्ट लिहिले बघा. ओके नंतर काय seminal vesicle release into secretion into sperm seminal vesicle जेव्हा रिलीज होतो ते sperm secretion into sperm seminal vesicle पुढे seminal vesicle ते रिलीज होतं आणि secretion of sperm होतं. ओके secretion of sperm होतं इम्पॉर्टंट टॉपिक आपण की मित्रांनो हा टॉपिक आहे ना म्हणजे आपला चॅप्टर 9 टेस्टिंग पण खूप आहे आणि त्याच्यामध्ये शिकण्याला पण खूप आहे बरं त्याच्यामध्ये ना तुम्हाला एमसीक्यू खूप पॉइंट विचारतात ते इम्पॉर्टंट टॉपिक आहे जास्त करून त्याच्या मेल रिप्रोडक्टिव्ह पण विचारतात आणि फिमेल रिप्रोडक्टिव्ह पण विचारतात फिमेल रिप्रोडक्टिव्ह जास्त प्रश्न विचारतात कारण ते थोडंसं ना क्रिटिकल थोडंसं समजून घ्यायचं फिमेल रिप्रोडक्टिव्ह मी टेन्शन नाही की तुम्हाला सांगितलं सोळा भाषा सांगेल की मेल समजलं तुम्हाला वॉसा डिफरन्सेस आणि इजिक्युलेटरी डक्ट वॉसा डिफरन्सेस मध्ये काय आहे it comes from epididymis and open into seminal vesicle it comes from epididymis and opens into seminal vesicles नंतर एक long muscular tube बघा दिसतं तुम्हाला long muscular tube आहे ओके function carry the sperm urinary duct that is urethra urinary duct okay long muscular tubular structure म्हणजे बघा long muscular tubular structure common pathway for urine and the sperm इजिक्युलेटरी डक्ट visa difference was difference open into seminal vesicle and to form इजिक्युलेटरी डक्ट ओके इजिक्युलेटरी डक्ट म्हणजे स्पर्मची जी काय आपण पोझिशन सांगतो किंवा स्पर्मची जसं कसा कॅरी होतो त्याचं प्रोसेस दिली आहे सगळ्यामध्ये म्हणजे त्याचीच प्रोसेस सांगितली पहिली गोष्ट सेमिनल वेसिकल रिलीज झाला सिक्रेशन ऑफ स्पर्म सेमिनल वेसिकल रिलीज झाला सिक्रेशन ऑफ स्पर्म झाला इम्पॉर्टंट टॉपिक आहे समजला असेल लाईक करून द्या ओके सबस्क्राइब करून द्या मित्रांनो आपण बघतो आपला लास्टचा टॉपिक दॅट इज मेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टम मधला काय ॲसेक्स एक्सप्लेन याच्या आधी आपण बघितलं इंटरनल जेनिटल ऑर्गन सेकंड एक्सटर्नल जेनिटल ऑर्गन मग आता ॲसेक्स ग्लँड ओके ॲसेक्स ग्लँड म्हणजे काय सेमिनल वेसिकल that is it contribute about 60% of total sperm contribute 60% sperm contribute करतो seminal vesicle कुठे seminal vesicle तेव्हा 60% sperm contribute केलेले असतात ओके seminal vesicle ते का फंक्शन आहे its secretion contain fructose ते काय सिक्रेशन करतात fructose fibrinogen prostaglandins ओके त्याचं फंक्शन त्याचं सिक्रेशनचे ते त्याच्यामध्ये सिक्रेशन असतं बघ तेवढे त्याच्यापासून स्पर्म तयार होतं आणि म्हणजे आपण त्याला नाही म्हणतो स्पर्म तेवढ्या 60% स्पर्म असतो ओके फ्रुक्टोज ओनली प्रोड्यूस इन seminal vesicle it gives energy to sperm only produce seminal vesicle to gives energy ते काय सेमिनल वेसिकल काय होतं फक्त एनर्जी प्रोड्यूस करतो स्पर्म कॉन्ट्रीब्यूट करतो साथ तिथं आणि एनर्जी प्रोवाइड करतो आपण बस तेवढंच फंक्शन आहे ओके नंतर काय फायब्रोजन इट semen and prevent back flow back flow होऊ देत म्हणजे एकदा स्पर्मची सुरुवात झाली तर त्याला परत बॅक फ्लो होत नाही डायरेक्ट पुढे म्हणजे शेवटी डायरेक्ट बॅक होते ओके त्याचं हे प्रिव्हेंट करते तेवढं काळजी घेते बाहेर येते स्पर्मला त्याचा काय फायब्रोजनचा हे फंक्शन आहे प्रोस्टेट ग्लँड काय contribute about total 30% of semen prostate gland कुठे असते prostate gland इथे असते बघा इथं 30% semen असते इथे prostate gland मध्ये की prostate gland 30% semen असतं contribute करतो तेवढे नंतर एक सिक्रेशन मेक vagina neutral सिक्रेशन जेव्हा होतं म्हणजे फिमेलचं जेव्हा मेलचं पेनिसचं याच्यामध्ये फिमेल जातं तेव्हा vagina न्यूट्रल होऊन जाते ओके म्हणजे न्यूट्रल होऊन जाते सारखं होऊन जाते एकमेकांमध्ये बरोबर परफेक्ट असं बसतं समजलं तुम्हाला ओके नंतर काय म्हणजे समजलं नाही कर सांगितलं म्हणजे कमेंट बॉक्समध्ये सांगितलं नाही समजलं वाटलं एक्सप्लेन करून ओके
Copper's gland, its secretion act as a lubricant. Its secretion act as a lubricant. Lubricant secretion करतो ते. हेल्पिंग lubrication साठी हेल्प करतो. lubrication म्हणजे माग पुढे होण्यासाठी. सेक्स करतो महिला असेल ना माग पुढे होण्यासाठी हेल्प करतो lubrication ते. एक्साइटेड पण करते. म्हणजे तुम्हाला आपण एक गोष्ट माहिती का? आपला एक चॅप्टर झाला म्हणजे ठीक आहे सगळ्यांनी आपल्या माइंड मध्ये ना डेंड्रॉन नावाचं म्हणजे डेंड्रॉन असतो तो आपल्याला एक्साइटेड करतो अशा सेक्स करण्यासाठी किंवा काही काम करण्यासाठी एक्साइटेड करतो. त्याच्यावर सगळे होते. ओके परत एक्सप्लेन करतो मी शेवटचा टॉपिक आपला. याच्यानंतर आपला पुढचं जे काही लेक्चर असेल त्याच्यामध्ये आपण ह्यूमन फिमेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम ते बघणार. ओके ॲज सेक्स ग्लँड काय सेमिनल वेसिकल इट कंट्रीब्यूट अबाउट 60% ऑफ टोटल स्पर्म 60% प्लस स्पर्म तो कंट्रीब्यूट करतो. नंतर सिक्रेशन ऑफ कंटेन फ्रुक्टोज फायब्रोनोजन अँड प्रोस्टोग्लॅंडिन्स. ओके सिक्रेशन असते तेवढं सिक्रेशन करतो. नंतर फ्रुक्टोज काय ओनली प्रोड्यूस इन सेमिनल वेसिकल इट यूज एनर्जी टू स्पर्म. फक्त तो काय करतो स्पर्म स्टोर करून ठेवतो आणि एनर्जी प्रोड्यूस करतो आपल्याला. ओके नंतर फायब्रोनोजन काय इट सिमेन अँड प्रिव्हेंट बॅक फ्लो. तो काय करतो तो काळजी घेतो जे काही सिमेन असतं त्याला बॅक फ्लो होऊ देत नाही. ओके बॅक फ्लो होऊ देत त्याची काळजी घेतो. नंतर प्रोस्टेट ग्लँड काय करतो प्रोस्टेट ग्लँड कंट्रीब्यूट अबाउट टोटल 30% सिमेंट. त्याच्यामध्ये 30% सिमेंट असते याच्यामध्ये. ओके नंतर काय इट सिक्रेशन मेक व्हेजिनल न्यूट्रल. सिक्रेशन जेव्हा होतं त्याच्यामध्ये म्हणजे जेव्हा ते फिमेल मेल मध्ये सेक्स होतं तेव्हा ते न्यूट्रल होऊन जातं. ओके तुम्हाला सांगण्याच्या पद्धतीने बघितलं असेल ते व्हिडिओ बघता तुम्हाला माहिती आहे बघितले असतील असताल नसताल तर पण मी सांगतोय समजून घ्या तुम्ही ते. जेव्हा सिक्रेशन अबाउट व्हेजिनल न्यूट्रल होतं. Copper's gland its secretion act as a lubricant. Its secretion act as a lubricant. Secretion करतो ते that's it lubrication नाव पुढे ते मदत करतात ते आपल्याला. इम्पॉर्टंट टॉपिक होता आपला मेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम. ओके आता याच्यानंतर फिमेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम असेल आपली तर फिमेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीमला तो खूप इम्पॉर्टंट टॉपिक फिमेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम ती खूप मोठी पण आहे त्याची. तर जे इम्पॉर्टंट आहे त्याच्यामध्ये खूप कॉम्प्लेक्स आहे म्हणजे समजायला खूप अवघड आहे. पण मी तुमच्यासाठी खास स्पेशल ना सोप्या लँग्वेजमध्ये दिली म्हणजे पुस्तक तुम्ही वाचता असेल नसेल पण बघितलं असेल तुम्ही पुस्तकामध्ये ते खूप हार्ड लँग्वेजमध्ये दिलेले मी स्वतः असं मला काही समज नाही करत होते पण त्याच्यातून मी पॉईंट काढले आणि दुसऱ्या लेक्चरमध्ये मी ते एक्सप्लेन करतो. ओके व्हिडिओ आवडला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करा. मित्रांनो तुमच्यासाठी खूप वेळ घेतो मी मला लाईक करा सबस्क्राईब करा नोट्स काढायचे नाही सगळं लेक्चर करायचे सोपी गोष्ट नाही. की मी स्वतः आता मी पण बारावी माझं नाम कसं सोडून मी हे करतोय फक्त कशासाठी का तुमच्यासाठी फक्त. ओके व्हिडिओ आवडला लाईक करा सबस्क्राईब करा.